नमस्कार। किसी भले आदमी ने कहा है कि ये मत सोचो कि देश ने तुम्हारे लिए क्या किया है, बल्कि ये सोचो कि तुमने देश को क्या दिया है। और जब तक हम सब ये नहीं सोचेंगे, तब तक हम कुछ नहीं कर सकते। हा डायलॉग है एका गाजलेल्या चित्रपटातला, आणि जर तुम्ही या डायलॉगवरून हा चित्रपट ओळखला नसेल तर चला पुढचा डायलॉग ऐकूया। रोटी कपडा और मकान पर कब्जा करने वाला इंसान चूहे जैसा होता है। आता तुम्ही ओळखलंच असणार, हा डायलॉग आहे एकेकाळी गाजलेला एक चित्रपट रोटी कपडा और मकान, अन्न वस्त्र आणि निवारा। आपण जे घटक अभ्यासत आहोत त्यातील अन्न वस्त्र निवारा यावरच आधारित हा चित्रपट होता, आणि ही आपली प्राथमिक मूलभूत गरज आहे। आतापर्यंत आपण अन्न हे क्षेत्र अभ्यासलं, वस्त्र हे क्षेत्र अभ्यासलं, आता आपण ज्या क्षेत्राचा अभ्यास करणार आहोत ते आहे निवारा। ऊन वारा पाऊस थंडी यापासून संरक्षण हवं असेल तर आपल्याला सर्वांना निवाऱ्याची नितांत गरज आहे। हे आपण बघतोय की हे मुके प्राणी यांना सुद्धा निवाऱ्याची गरज असते। हा फक्त सिमेंटच्या घरांचाच असेल का? तर नाही। अशी कुडाची छपराची काड्यांचा उपयोग करून सुद्धा हा निवारा केला जातो। फक्त आपल्या डोक्यावर सावली असणं हा सुद्धा एक निवाराच आहे। मोठे मोठे सिमेंटचे बंगले आपण बघतच असतो, पण आपल्याला माहीत आहे की आपल्या भारतातील 80% जनता ही खेड्यात राहत असते, आणि माझा ग्रामीण भागातील राहणारा विद्यार्थी हा काही सर्वच विद्यार्थी मोठ्या बंगल्यात राहतात असे नाही। माझा विद्यार्थी या अशा घरांमध्ये देखील राहत असतो, आणि आपल्याला निवारा या क्षेत्राचा संबंध मातीशी जवळवून येतो। कारण प्राथमिक माहितीत जर बघायचं असेल तर मातकाम, बांबूकाम आणि कुंडीतील लागवड या तीन महत्त्वपूर्ण घटकांची प्राथमिक माहिती आपल्याला निवारा या क्षेत्रात घ्यायची आहे, तेव्हा विद्यार्थी आणि त्यांचे पालकांनो तुम्हाला एवढंच सांगणं आहे की तुम्ही जेव्हा आमच्या विद्यार्थ्याला शिकवणार आहात त्याला त्याच्या परिसराशी जोडून घ्या, आणि परिसराशी जोडता त्याच्या भावनाही जागृत करा। त्याच्या भावना त्या ठिकाणी जोडल्या जायला असतील। जिथं भावनेचा संबंध अभ्यासाशी येतो तिथं विद्यार्थी निश्चितच वास्तव जाणून घेणार आहे, आणि वास्तव शिकणे हीच आजच्या काळाची गरज आहे। तर चला आता आपण निवारा या क्षेत्रामध्ये मातकाम, बांबूकाम आणि शोभिवंत व फुलझाडांची लागवड याविषयीची प्राथमिक माहिती शिकूया।